लाईक आला म्हणजे लाईव्ह आहे आपण. तू नाही केलं ना लाईव्ह मोबाईल? तू जरा वरती कर, मला असं वर बघायला लागतो नाही तर. 10 वाजले. अरे वा. 10 वाजले पण आता मी बघितलं ते 2 मिनिटं होती. नाही 10 वाजले म्हणतो लाईव्ह करू लगेच. हा. 10:01 झाले. आले का सर्वांना लाईव्ह दिसतोय आम्ही? किती माणसं लाईव्ह आहे ते दिसत नाही अजून आम्हाला. मेसेजेस तर येतात, हाय हाय. तुला दिसतंय समजतं इकडे लाईव्ह? हा. हॅलो येतात ते मेसेजेस. दिसतंय. हा. लाईव्ह. तुम्हाला आमचा आवाज क्लिअर येतोय? क्लिअरिटी एकदम क्लिअर, म्हणजे एकदम आज क्लिअर दिसतंय का? मेन क्वेश्चन सुरुवातीचे 2-3 मिनिटं तुमच्याशी असे तुमचे क्वेश्चन वाचूया. जेवलात का विचारतात? हा जेवलो, आज जेवली मी. आज लवकर जेवली, आज उपवास होता ना. हो मंडेचा उपवास. हा, उद्या आज- पण तर उपवास आहे तुझा. उद्या म्हणूनच आज लवकर जेवली, 8 वाजता उपवास सोडला. मम्मीने उपवास सोडला आणि माझा पण जेवण झालं. मी 8:30-8ला जेवण घेतो. तर आजचं डिस्कशन. आधी तुम्हाला सर्वांना नमस्ते. बरोबर आहे, ठीक आहे. स्क्रीन बरोबर आहे तुझ्यासाठी समोर. आणि तुम्ही काय खाल्लं आज? तुम्ही जेवलात की नाही ते एवढं सांगा. की काय 10:30 नंतर जेवणार आहात तुम्ही? आणि आज तुम्हाला आता जरा स्क्रीन फिरवतो. आमच्याबरोबर आज 2 सीट नाही, इकडे 2 खुर्च्या नाहीत. आमच्या तिन्ही खुर्च्या युटिलाइज झालेल्या आहेत, कारण आता मी टर्न केलेला आहे. हे बघा कोण बसलं इकडे. दिल पण बसले तुमच्याबरोबर गप्पा मारायला. आणि आज आपण नाश्त्याचं डिस्कशन करणार आहे. ते दिल इकडे, दिल आणि माझा बुक इकडे आहे. आम्ही जशी इथे खुर्च्या ठेवली ना तशी दिल येऊन बसली. म्हणजे ह्या खुर्चीवर दिल हा, बसली. दिल तिला बसली उचलून होती. साईडला ठेवलं हा. आणि मग आणि आम्ही मग बसलो. इथे दुसरी खुर्ची ठेवली. चला 186. आपण अजून 2 मिनिटात 200, ऑलमोस्ट 200 पर्यंत लाईव्ह आहे. ओके. वॅक्सिन घेतली का मम्मी? नाही घेतले, रजिस्टर केली आहे ना. हम्म. आणि आमच्या इथे ते म्युन्सिपाल्टीमध्ये जायला तर खूप गर्दी असते, लाईन असते. नाही तिकडे नाही, आपण बुकिंग करून घ्यायची. बुकिंग करून घेणार आम्ही. चला आता आपण आज ज्या मुद्द्यावरती, आज जी हेडिंग तुम्ही बघितली आहे की आपण कशाबद्दल डिस्कस करणार आहे, कशाबद्दल बोलणार आहे आपण? नाश्त्याबद्दल. मॉर्निंगचा नाश्ता. तर तू सांग मम्मी, नाश्ता किती इम्पॉर्टंट असतो सर्वात आधी? म्हणजे किती म्हणजे काय इम्पॉर्टन्स असते, कशाला महत्व आहे त्या नाश्त्याचं? महत्व असतो सकाळच्या नाश्ता पाहिजेच असतो सकाळचा. का म्हणजे असं का? आता ते तू सांग. सकाळच्या माणसाने नाश्ता का करावा? करायला पाहिजे नाश्ता. नाश्ता केल्याशिवाय काम पण होत नाही ना. एनर्जी देतं ना. आणि कशी आपली बॉडी 8-9 तास झोपेत असते. कॅटाबॉलिक स्टेटमध्ये जाते, अनाबॉलिक स्टेटमध्ये चेंज होत राहते आपली बॉडी. दिवसाला वेगळ्या स्टेटमध्ये असते तर रात्री वेगळ्या स्टेटमध्ये जाते. उठल्या बॉडीला काहीतरी गरज असते, बॉडीला काम करायचं असतं ना, तर आपल्याला पाणी आणि खाण्याची खूप गरज असते. सर्वात आधी वॉटर. म्हणून उठल्या आपण पाणी पितो. आणि उठल्या पहिले गरम पाणी प्यायचं. आणि नाश्त्याचा जे तुम्हाला कॉन्सेप्ट माहिती आहे का? नाश्ता कधी केला पाहिजे उठल्यावरती? आपण जेव्हा उठतो ना, तर उठल्याच्या 1 तासामध्ये तरी नाश्ता केलाच पाहिजे आपण. माणसं काय करतात, उठतात, मग समजा घरकाम करायला लागतात. म्हणजे हाऊसवाईफ बघाल तर तुम्ही घरकाम करायला लागता आणि मग नाश्ता विसरून जाता. नाश्ता करता पण कधी? मी तर नाश्ता करतच नाही. 2-3 तासांनी नाश्ता करता. पण तुम्हाला माहिती आहे, नाश्ता न करण्याने पण म्हणजे नाश्त्यात असा एक जे मी खाण्याचं हे आहे जिकडे आपण खूप जास्त खाऊ शकतो. तू का नाश्ता करत? मी नाश्ता नाही करत. का? पण सवय झाली मला नाश्ता नाही करत असं नको बोल. तू पेज पितेस ना? हा, पेज पिते. मग तेच नाश्ता आहे तुझ्यासाठी. आपण ज्या पेजला आपण नाश्ता, पेज सर्वात चांगली आहे मम्मी, पौष्टिक असते पेज. म्हणजे तू नाश्ता करतेस. रोज 1 ग्लास पेज पिते. ते पण माझ्यासाठी म्हणजे भरपूर एनर्जी देते मला नाश्ता. अरे वा. तुमच्यातले असे कोण असतील जे नाश्ता नाही करत तर ते सांगा. पण तुम्ही उद्यापासून नाश्ता करत राहा, कारण आपण आज सर्व पॉईंट डिस्कस करू नाश्त्याबद्दल. म्हणजे तुम्हाला इझी जाईल, सोपं पडेल की नाश्ता काय असला पाहिजे ना. आणि तुम्ही नाश्ता कसं शेड्यूल करू शकता तुमच्यात कोणकोणता ना, म्हणजे उद्या काय तर परवा काय त्याच्यानंतर काय. आणि ते आपण नॉर्मली डिस्कस करूया, जसं ना डेली माणसं खातात ना तसं डिस्कशन करूया. सर्वात आधी हे सांगा की तुम्ही आज नाश्ता काय केला? 2 आन्सर द्या. आज नाश्ता काय केला आणि उद्या नाश्ता काय करणार? माझा प्रश्न आहे, आज नाश्ता काय केला आणि उद्या नाश्ता काय करणार? तुला वाचायला जवळ ठेव.
उपमा, उपमाच्या पुढे दुसरं काय ताई? घावणे आणि चाय खाल्ली. चपाती भाजी पण खाऊ शकता. पोहे. उद्या उपवास आहे. हो उद्या उपवास आहे मम्मी. हा चला पोहे. परवा काय करणार? चला उपवासाचं सोडून, म्हणजे जर उपवास नसेल तर तुम्ही नाश्त्याला काय खाणार? भाजी चपाती. अरे वा, सुरुवातीला भाजी चपाती खाणं पण चांगलंच असतं नाश्त्याला. असं नाही की ते जेवणातच खाल्लं पाहिजे. काय माणसाने चपाती करायचा कंटाळा येतो, चपाती पाहिजे, भाजी पाहिजे, म्हणून ते एकच करतात, कांदा पोहे, उपमा, शिरा असं करतात. चपाती भाजी रोजच असेल तर अति उत्तम असतं, हो. चांगलंच असतं. आज पाऊस होता म्हणून गरम गरम वडे केले. अरे वा, कमेंट आहे. मग मी तू काय केला आज नाश्त्याला? माझा तर उपवास होता. तू तर काय उपवास खूप थकलेला बोलतात माणसं. का मी थकलेलो होतो आज? आज तू थकलेला होता म्हणजे काय? थकलेला होतास तू. तो कशामुळे ते माहिती नाही त्यांना. कशामुळे थकलेलो होतो आज? हा पहिला आहे ना उठला, त्याच्यानंतर तो कार चालवायला गेला, कार चालवून आला आणि खाली खाली पोट झोपून गेला. समजलं? आणि मी त्याला नंतर उठवलं. हा काय? आणि मग तो अर्ध्या झोपेत पण होता. सर आपण नाश्त्याबद्दल डिस्कस करूया. कर. तू सांग आता, माणसाने नाश्ता कसा केला पाहिजे? एकदम जास्त पोट भरून का नॉर्मल केला पाहिजे आपण? पोटभर केला पाहिजे. आणि जनरली माणसं नाश्त्यासाठी काय काय बनवतात? समजा मी तुला सांगितलं 5 पदार्थ सांग नाश्त्यासाठी, तर काय सांगशील नाश्त्यासाठी? आता जे लोक काय ते ठराविक बनवतात आपलं रोजचं, पण तसं तेच बनवायचं नसतं. कांदा पोहे, उपमा, शिरा हे सगळं बनवतात जर ना. आपण उपमाबद्दल बोललो तर उपम्यामध्ये पण खूप प्रकार आहेत ना? उपम्यामध्ये प्रकार म्हणजे रव्याचे खूप प्रकार बनतात. रव्यामध्ये एक उपमाच बनतो असं नाही. चला मी तुम्हाला जर हेल्प करायची असेल तर तुम्हाला मी असे पदार्थ सांगतो जे मम्मीने ऑलरेडी रेसिपी अपलोड केलेले आहेत. म्हणजे जसे मी पदार्थ सांगेल ना तसं तुम्ही त्या रेसिपीसाठी सर्च करू शकता. पण म्हणजे आता पण नवीन मी एक रेसिपी केली आहे, म्हणजे दिली आहे, झटपट रव्याची इडली. 15 मिनिटं म्हणजे 15 मिनिटामध्ये, रात्रभर पण ठेवायची गरज नाही. तुम्ही ना अशा रेसिपीजला डाउनलोड करून ठेवा किंवा त्या रेसिपीजला प्लेलिस्ट मध्ये बनवून ठेवा. तुमची प्लेलिस्ट बनवून ठेवा म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. आणि ते काय नाही, ह्या चॅनलची तुम्ही कोणत्याही चॅनलला मिक्स म्हणजे कंपाईल करून सर्व एक मोठी प्लेलिस्ट बनवू शकता. तुम्हाला आवडेल तसं. पण नाश्ता हा प्रकार सर्वांनी केलाच पाहिजे. आता उद्या तर तुमचं उद्या तर हे आहे, काय बोलतात, उपवास आहे ना? तर उपवास नसेल तेव्हा माणसाने काय, आता उपमा झाला ना मम्मी, तर उपम्याला आपण नॉर्मल रव्याचा उपमा असतो. उपम्यामध्ये आपला शेवया उपमा असतो. आणि मम्मीने अजून एक रेसिपी बनवली, त्याचं नाव आहे नाचणीचा उपमा. माहिती नाचणीचा उपमा बनवलाय? हा, हे 3 नाचणीचा उपमा शुभांगी सर्च करा. तुम्हाला उपमामध्ये पण 3 प्रकार तुम्ही बनवू शकता. आता पोहे झाले. पोहे छान लागतो नाचणीचा उपमा. माणसं म्हणतात ना सँडविच करायचं आहे. तू सांग, सँडविच सकाळचं खायचं असतं का संध्याकाळचं खायचं असतं? सँडविच सकाळी खायचं नाही, संध्याकाळी खायचं असतं. का सकाळी काय? सकाळी असं ना खाल्ल्यासारखं वाटलं पाहिजे तसं नाश्ता पाहिजे ना, म्हणजे पोट भरला पाहिजे. सँडविचनी पण पोट भरतो, पण ते कसं जरा टाइमपास आहे. ते आपण संध्याकाळी खायचं. जर तुम्ही संध्याकाळी नाश्ता करताय सँडविचचा, तर सँडविच किती प्रकारे बनतं? आपलं व्हेजिटेबल सँडविच असतं, कितीतरी प्रकारचे सँडविच असतात. आणि नाश्ता मी तर तुम्हाला हे सांगेल ना की कोणती डीप फ्राय वस्तू खाऊ नका, आणि त्याच्यात मैदा असेल ना ती वस्तू अवॉइड करा. हे 2 वस्तू जर अवॉइड केल्या ना बाकी सर्व असेल तर चांगलेच असतील नाश्त्यामध्ये, बरोबर ना? तर सँडविच आपण प्रकारचे धिरडे पण असतात, ते पण पटकन होतात. धिरडे म्हणजे आपण त्याच्यात दूध टाकून बनवतो. तांदळाच्या पिठाचे धिरडे मम्मीने 4 प्रकारचे बनवले. गव्हाच्या पिठाचे धिरडे, असे कितीतरी प्रकारचे. ज्वारीच्या पिठाचे पण धिरडे. आता 4 रेसिपी तर मम्मीनेच अपलोड केली आहे बघा. एक तर तांदळाचे पिठाचे धिरडे, म्हणजे त्यात दूध टाकलंय. अजून दूध टाकून त्यांनी हे नाचणीचे धिरडे बनवलेले आहेत. आणि मग राहिले तो अजून 2 धिरडे, म्हणजे बेसनचे धिरडे जे आपण ताकमध्ये बनवलेले आहेत. आणि आपले दुधी भोपळ्याचे ते आपण रव्याचे बनवलेले आहेत. असे 4 प्रकारचे धिरडे आहेत. ते फक्त मिक्स करायचे असतात आणि आपल्याला बनवायचे असतात. म्हणजे तुम्ही ना उद्या तो उपवास असेल आणि ज्यांचा उपवास नसेल ना, तुम्ही हे 4 धिरडे ना 3 दिवसाच्या गॅपमध्ये ठेवू शकता. एक धिरडा इकडे ठेवा, 3 वेगळे रेसिपीज ठेवा, नंतर 4th डेला परत धिरडे बनवा. म्हणजे एक दिवशी राईस फ्लोअरचं, मग नंतर बेसनचं, मग नंतर दुधी भोपळ्याचं, मग नाचणीचं. आणि ह्या रेसिपीज ऑलरेडी अपलोडेड आहेत, तुम्ही सर्च करू शकता. किंवा हे लाईव्ह चॅट संपल्याच्या 15 मिनिटानंतर मी सर्व लिंक्स खाली देईल, तुम्हाला इझी जाईल.
बेसन झालं असं माणूस चिले बनवू शकतो मम्मी. बेसनचा चिला बनवू शकतो. हो चिला म्हणजे तेच आपला तेच पोला. म्हणजे डोश्यासारखं. हा, आणि डोसे किती बनवू शकतो आपण असं झालं तर. म्हणजे नाश्ता एवढ्या डोसे बनवू प्रकारे आहे ना. शकतो, खापरवले बनवू शकतो, घावणे बनवू शकतो, झटपट तांदळाच्या पिठाचे वडे बनवू शकतो. पण ते वडे पण आपले तेलकट असतात. आणि जर आज जर प्रिपेअर करून जर उद्या बनवायचं असेल तर आपण आंबोली पण बनवू शकतो. आंबोळी बनवू शकतो. आंबोले पण आपण बघ ना कोकणी आणि असे बनवले. कितीतरी प्रकारचे झटपट इडल्या पण मी बनवलेले आहेत. म्हणजे आपण जेवढं होऊ शकतं ना फर्मेंटेड जे असतात ना, इडली किंवा आंबोलीला फर्मेंटेड म्हणतात. म्हणजे ज्याला पीठ आला पाहिजे ना, किंवा दुसऱ्या दिवशी बनतात ना, ते तुम्ही हफ्त्यातून एकदाच खा. सारखं नाही खायचं ते कधी. आंबवलेले पदार्थ जास्त नाही खायचे, त्याच्यामुळे ज्याला ऍसिडिटी असेल ना त्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. तुम्ही पण असे कमेंट मध्ये सांगा जा. बघा मूग चिला लिहिलं बघ, मूग दालचा चिला असतो मम्मी. त्याबरोबर आपण सकाळी ना आपण जे चपाती भाजी म्हणतो ना, त्याऐवजी तुम्ही सांगा नाश्त्याला तुम्हाला फ्रँकी दिली तर किती छान वाटेल तुम्हाला. तर फ्रँकी पण तुम्ही ऍड करू शकता. आणि फ्रँकी बनवायला थोडा टाइम लागतो, पण ते चांगलं वाटेल ना. हा, फ्रँकी मी कितीतरी प्रकारचे बनवलेले आहेत. 4-5 प्रकारचे फ्रँकी झालेले आहेत. आणि बघा चिला मध्ये ओट्सचा चिला पण आलाय बघ समोर, है ना. अजून काय खाऊ शकतो आपण सांग. पेज आपली जी नॉर्मल आपल्या घरी जी बनते, ते तांदळाची पेज बनते, तशी रव्याची पण पेज बनवू शकतो. रव्याची पण पेस्ट बनवू शकतो. अजून आणि जसं साऊथ इंडियन टाइप मध्ये झालं तर इडली हे तर आहे. मी अजून मेदू वड्याचं नाव का नाही घेतलं, कारण ते डीप फ्राय आहे. नाश्त्यामध्ये डीप फ्राईड, शॅलो फ्राय आणि आपलं हे मैदा, ह्या 3 गोष्टी ज्या कमी नसतील ना तरच चांगलं आपल्याला. बरोबर जास्त ना. मग सकाळी आपलं सकाळी तेलकट नको. तेलकट नको. नंतर पण नाही खायचं, पण जेवढं नंतर वन्स इन अ वीक बोलतात ना, हफ्त्यातून एकदा तुम्ही खाऊ शकता. पण दरवेळी नाही. जर प्लॅनिंग करता तर अशा प्रकारे प्लॅनिंग करा. दिरडे आणि बाकी सगळं किती आपण आता पेज पण तुम्ही इन्क्लूड करू शकता. आता आपण अजून एक क्लायंट त्याला फोन करून विचारून घेतात, नाश्ता काय बनवायचं, नाश्त्यासाठी आम्हाला काहीतरी हे दे करून. ते म्हणतात, ते विचारतात की माझा जॉब काय आहे. माझा ऍक्च्युली हेच जॉब आहे. हा, मग तुम्ही आता विचाराल की असे क्लायंट पण म्हणतात की कधी कधी एमर्जन्सी असते. एमर्जन्सी ब्रेकफास्ट म्हणजे मी नाव दिलं त्याला. म्हणजे काय माहिती का, की वेळ नाही आपल्याला ब्रेकफास्ट बनवायचा पण आणि घरी थांबायचा पण. असं असतं की लेट होतो, उठायला लेट होतं, आणि आपण कसे असतो जॉबच्या ऑलमोस्ट टाइमलाच उठतो आणि मग लगेच पळून जातो. तर अशा सिच्युएशनला आपण काय करू शकतो. समजा माझ्या क्लायंट्सला अर्धा तास आहे. अर्धा तासमध्ये काही लवकर बनवू नाही शकत, उठल्यापासून अर्धा तास आहे. तर ह्या गोष्टींमध्ये ना ते लोकांना प्रेमिक्स बनवायला लावतो मी. उपमाचा प्रेमिक्स असतो बघ, आपण मम्मीने पण रेसिपी अपलोड केलेली आहे. ते प्रेमिक्स तुम्ही बनवू शकता. अजून कसला प्रेमिक्स बनवला मी तू. उपमाचाच प्रेमिक्स बनवला तू. अजून वेगवेगळे टाईपचे प्रेमिक्स असतात. डोसा प्रेमिक्स पण असतो बनवायचा. तुम्ही युट्यूबवर सर्च करू शकता. ते तुम्ही प्रेमिक्स लगेच टाकून हे करू शकता. आणि समजा उठून दात घासून लगेच पळायचं असेल तर कोणत्या एमर्जन्सी आपण नाश्ता करू शकतो. तुम्ही आयडिया द्या मला. मी तर सांगतोच तुम्हाला. आणि जे एवढं फेमस आहे ना की सर्व माणसाच्या घरी असतं, आणि म्हणजे बोलतात ना दिवाळीत पण बनवतात आणि त्योहारात म्हणजे फेस्टिवल्सला पण बनवतात. काय सांग, कोणत्याही प्रकारचे लाडू घरी बनवून ठेवा. ते बेसनचे असो, तिळाचे असो, किंवा नाचणीचे बोलतोय, नाचणीच्या पिठाचे पण लाडू हा, होतात. सर्व बेसनचे असू दे, रव्याचे असू दे, किंवा कसले आपले पण असू दे लाडू बनवून ठेवायचे. सर्व प्रकारचे लाडू असतात ना, ते तुम्ही बनवून ठेवा. डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू, हे सर्व बनवून ठेवा. प्रत्येकाने 1 महिन्यात ना 1 महिना मेथीचे बनवा, 1 महिना डिंकाचे बनवा. आणि ना ते एमर्जन्सीला किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला 2 पण खाल्ला तर तुमचा संध्याकाळचा नाश्ता एकदम हेल्दी राहणार. बरोबर. आणि अजून एमर्जन्सी मध्ये काय वाटलं तर तुम्हाला, आता इकडे कमेंट आली आलू पराठा पण आपण बनवू शकतो. सर्व प्रकारचे आपण पराठे बनवू शकतो ब्रेकफास्ट मध्ये ना. कॉर्नफ्लेक्स कसे बाहेरचे झालं. डीप फ्राईड, शॅलो फ्राय, बेसन मध्ये मैदा आणि बाहेरचे हे प्रोडक्ट्स नका वापरू. फ्रुट्स, अर्ली मॉर्निंग फ्रुट्स चांगले, पण त्याच्या फ्रुट्स पण चांगले. जर एमर्जन्सी असेल लगेच तर फ्रुट्स खाऊन टाकेल, पण एम्प्टी स्टमक कधी राहायचं नाही. आणि तुम्हाला जर आयुर्वेदाच्या हिशोबाने जर प्रॉपर ब्रेकफास्ट कधी केला पाहिजे माहिती का मम्मी, 9:15 आणि 10च्या अगोदर सकाळच्या. त्याच्यानंतर ब्रेकफास्ट करून जास्त फायदा नाही. म्हणजे त्याच्यासाठी माणसाने लवकर उठलं पाहिजे, है ना. थालीपीठ असतात बघ, कमेंट मध्ये सांगतात आपले किती प्रकारचे थालीपीठ असतात, बरोबर ना. आपल्या थालीपीठाचं पीठ आणायचं असतो, 2-3 प्रकारचे पीठ, किंवा डायरेक्ट पण थालीपीठाचं पीठ मिळतं. ते आणून डायरेक्ट आपलं हे मिक्स करून आपण थालीपीठ बनवू शकतो. आता रेडीमेड पण पिठं मिळतात ना सगळी. आणि आपण जे म्हणतो ना दलिया, ओट्स, ते तर आहेत. आणि जरा हायफाय म्हणजे हायफाय मध्ये किंवा जरा आउट ऑफ दी बॉक्स आपण जाऊन म्हणालो तर आपण किनोवा यूज करू शकतो. आपण ते माहिती आहे मी आणलेलं, मम्मी मुसली आणलेला माहिती आहे डब्बा, ते आपण करू शकतो. अजून काय यूज करू शकतो सांग. सँडविचेस तर आपण संध्याकाळीच बनवायचे.
आणि समजा जास्तच एमर्जन्सी बाहेर जायचं असेल तर तुम्ही ते आपले चणे असतात ना, गुळचणे, ते पण आम्ही क्लायंटला डब्यात घेऊन ठेवायला लावतो एमर्जन्सीमध्ये, की एम्प्टी स्टमक राहायचं नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल की वेट लॉस करायचं, फॅट लॉस करायचं, तर कधी एम्प्टी स्टमक राहून नाही करायचं. आणि जर तुम्ही नॉनव्हेज असाल तर एग्स मध्ये तर किती ऑप्शन्स आहेत. जसं तुम्ही समोर सांगता की बॉइल्ड एग्स, बॉइल्ड एग्सचा हा आहे लगेच आपला अंडी शिजवायला ठेवायचे, आपण आंघोळीला जायचं येपर्यंत ते अंडी शिजून जातं, तर बॉइल्ड एग करू शकतो. आणि एग्सच वापरायचे असतील तर आपण पॅनकेक्स बनवू शकतो. पॅनकेक गव्हाच्या पिठाचे बनवतात, अंड्यापासून. असे किती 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 गोष्ट आहे. इडली तर मम्मीने दाखवली, रेडीमेड इडली, म्हणजे रेडीमेड बोलतो, क्विक इडली दाखवली आहे ना. अजून तुम्ही सांगा, तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा की ब्रेकफास्टसाठी काय असू शकतो. पोली विथ आल्मंड चॉकलेट स्प्रेड, सर्व करू शकतो आपण अशा गोष्टीमध्ये. चहा चहा आणि चपाती खाशील का? काय काय हा, माणसं बरोबर. खातात ना चहा चपाती. चिले लिहिले, वेगवेगळ्या भाज्या वापरून चिले, बरोबर आहे. आपण सर्व नाश्त्याना मी डिस्कशन का करतो की कोणीच कधी नाश्ता मिस नाही केला पाहिजे. आणि जेव्हा पण उठाल ना, उठायच्या 1 तासामध्ये नाश्ता करून घ्या तुम्ही. आणि त्या उठण्यामध्ये उठल्या उठल्या तर पाणी तर पियात, आणि मग त्या 1 तासामध्ये नाश्ता करून घ्या. आणि नाश्ताना 9:15 आणि 10च्या अगोदर झाला पाहिजे ऑफिशियली, म्हणजे चांगला त्याचा गुण असतो. डोसा आपण बोललो ना, मूग डाळ डोसा, रागी डोसा, वीट डोसा, मसाला डोसा. मसाला डोसा पण हेल्दी आपल्यासाठी. आणि आता सध्या बाहेर मिळतात ना, कॉर्न मिळतात आपल्याला, मक्के मिळतात, बरोबर. तर मक्याचा आपण सँडविच बनवू शकतो. आणि त्या दिवशी आपण चाट बनवलेला. मक्याचा चाट बनवू शकतो, सँडविच बनवू शकतो, अजून स्टीम करून मक्के पण खाऊ शकतो आपण. हा, थोडासा मीठ टाकायचा आणि स्टीम करून खायचं, चाट मसाला टाकायचा वरती. हा, आणि जे इकडे ग्रीन टी तुम्ही म्हणताय ना, ग्रीन टी, तर ग्रीन टी एक मी सांगतो की तुम्ही, माझं दुसऱ्यांचं माहित नाही, पण मी माझ्या क्लायंट्सला एम्प्टी स्टमक ग्रीन टी कधी पिऊ देत नाही. काहीतरी खा आणि त्यानंतर ग्रीन टी पिया, म्हणजे नाश्ता करा आणि त्यानंतर तुम्ही ग्रीन टी पिया, काही प्रॉब्लेम नाही मग. आणि पीनट बटर जे लिहितात ते दिवसातून 1च चमचा खा. तर तुम्ही जास्त जाड असाल तर जास्त खाऊ नका ते. बेसनची पोळी खाऊ शकतो, फ्रुट्स. आणि मम्मी, माणसं लिहितात आहे फ्रुट्स, लिहितात आहे फ्रुट्स, ते तर ठीक आहे, पण फ्रुट्सचं बेस्ट टायमिंग काय असतं? मी कधी फ्रुट्स खातो सकाळच्या आणि लंचच्या मध्ये ना, म्हणजे ब्रेकफास्ट, अर्ली मॉर्निंग ब्रेकफास्ट आणि लंचच्या मध्ये तुम्ही, म्हणजे बोलतात ना 11-11:30ला तुम्ही फ्रुट्स खाऊ शकता. नाश्ता केल्याच्या नंतर, नाश्त्याच्या मध्ये, नाश्ता आणि जेवणाच्या मध्ये, त्यामध्ये तुम्ही खाऊ शकता सध्या. तर मग आणि अजून बोललं तर नॉनव्हेज तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही फ्रेंच टोस्ट खाऊ शकता. आणि माहिती आहे, आपण ब्रेड अशा मध्ये राऊंड काढलेलं, त्यामध्ये अंडी टाकली, परत त्याच्यावर ब्रेड टाकले, मध्ये त्याच्यावर चीज स्लाइस टाकलं आणि परत बनवलं, तसं पण तुम्ही त्या प्रकारचं पण सँडविच बनवू शकता. रवा उत्तप्पम, रव्यापासून किती प्रकार बनतात बाबा. रव्यापासून उपमा बनतो, रव्यापासूनच पॅनकेक पण बनतात. सर्व रव्यापासून एवढे पदार्थ बनतात ना, तेवढे कुठल्या पदार्थ बनणार नाही. आणि मम्मीने रव्यापासून एक असं सँडविच पण बनवलं होतं की आपण त्या फक्त ते सँडविचच्या ह्याच्यामध्ये बॅटर बनवलं होता, आणि सँडविचची मशीन लागते त्याच्यामध्ये आपण सँडविच टाकलं होतं. रव्याचं सँडविच पण बनवलेलं. आणि ब्रेड वापरायला तुम्ही ब्राऊन ब्रेड वापरत असं कमेंट मध्ये मला दिसतंय. हा, हे चायनीज चिली बिली खाऊ नका कधी सकाळ सकाळी येते. ते फक्त कधीतरी असं खायचं, चवीला खायचं. पण सर्वात जास्त इम्पॉर्टंट मी सांगू, एक असंच मील, दिवसातलं असा मील जर तुम्ही पोटभर खाऊ शकता, जे तुम्ही डाएट मध्ये म्हणजे तिकडे जास्त कॅलरीज कन्झ्युम करू शकता, तो तुमचा ब्रेकफास्ट, सकाळचा नाश्ता. अजून मम्मी सांग. किंवा आपण जी प्रोटीन पावडर बनवली ती बघ. प्रोटीन पावडर मध्ये आम्ही काय काय घेतो, 100 ग्राम पीनट्स म्हणजे शेंगदाणे रोस्टेड भाजलेले, मग 100 ग्राम आपण पंपकिन सीड्स घेतली होती, ह्याची बिय, भोपळ्याची बिय, मग 100 ग्राम बदाम, 100 ग्राम चिया सीड्स, 100 ग्राम मिल्क पावडर, 100 ग्राम अक्रोड आणि 100 ग्राम ओट्स, ह्याची पावडर करून ठेवायची. 7 वस्तू येते, त्याची पावडर करून एका बर्नीत भरून ठेवायची किंवा जारमध्ये एवढ्या, आणि ती जार आपल्या बॅगमध्येच असली पाहिजे. माझ्या ना फिटनेसच्या, माझ्या ज्या जिमची बॅग आहे त्याच्यामध्ये ती असतेच पावडर. तर ती असं अशी गोष्ट झाली की आपण बाहेर फिरतोय किंवा आपल्याला काही गोष्टीसाठी आपल्याला नाश्ता करता आला नाही. मला जर सकाळी 5:30ला क्लायंटच्या घरी जायचं असेल आणि कधी लेट झाला तर ती पावडर मी 1 चमचा किंवा 2 चमचा खातो, म्हणजे माझा ब्रेकफास्ट कधी मिस नाही होत. कारण कामावरून यायला परत 9 तास 3 तास लागतात ना. अजून तुम्ही सांगा की तुम्ही काय अजून मला आपल्याला सजेशन देऊ शकता. हा, बनाना पण आपण खाऊ शकतो, फ्रुट्स तर सर्वच खाऊ शकतो आपण. अजून मम्मी सांग. पण तुम्ही एक सांगू, उद्यापासून ना, उद्या सर्वांनी ना लाडू बनवायला ठेवा घरी.
पहिले लाडू बनवा. लाडू बनवाच, आणि लाडू बनवून ना 2-2 लाडू तुम्ही खाच. मेथीचे आणि असे सर्व लाडू तर तुम्ही खाल्लेच पाहिजे. मेथी डिंकाचे मिक्स लाडू पण येतात ना, ते पण तुम्ही खा. साधे रव्याचे लाडू बांधून ठेवले तरी पण चालेल. असं का नाही ते पाकातलेच पाहिजे. साधे रव्याचे लाडू बांधायचे, त्याच्यात थोडेसे 2-3 चमचे मेथी पण टाकू शकता आपण भाजून. आणि जमलं तर तुम्ही चपाती भाजीही खाऊ शकता. आणि भाजीमध्ये कोणती भाजी करायची ते पण टेन्शन असेल तर एक भाजी फिक्स ठेवा. पनीर भुर्जी भाजी, पनीरची भाजी फिक्स ठेवा. पनीरची भुर्जी बनवा. आणि जेव्हा नॉनव्हेज असेल तेव्हा अंड्याची भुर्जी तुम्ही बनवू शकता. आता आपल्या भाज्या असतातच. पण कोणती डीप फ्राय वस्तू, पकोडा, पॅटीज आणि कटलेट्स हे वस्तू सर्व लांबच ठेवा जरा मॉर्निंगच्या ब्रेकफास्ट. समोसे पण नाही खायचे. समोस्याला तेल खूप लागतो. अजून आपण काय सांगू शकतो सांग? आपण घावणे बनवू शकतो. आपण सर्व पिठं मिक्स करतो ना, तांदळाचे पीठ, गव्हाचे पीठ, आणि आपण इकडे हे बेसन मिक्स करतो. या 3 पिठाचं मिक्स करून आपण काय बनवतो सांग? चिल्ला ना. तसंच आपण घावणे टाईप बनवतो ना, आपण चिरा टाईप, तसं ते हे पण बनवू शकतो. आणि तू अजून एक रेसिपी बनवली आहे, मी आता लिहून ठेवली होती ती. तू तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि त्याच्यात काकडी, गाजर मिक्स करून पण तुम्ही एक डोसा बनवला होता. बरोबर ना? म्हणजे किती प्रकार आहेत, म्हणजे कितीतरी प्रकार आहेत. तुम्ही तेव्हा खायचे नाही तर काहीतरी करायची. हो. ताई भाज्या नाही खायची, मग मी काय करायची? मेथीची भाजी तर ताई तोंडात नाही घ्यायची. तर मी काय करायची? भाजीमध्ये थोडं पाणी टाकायची. सुकी भाजी करायची, पण त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून आहे ना, त्यातलं थोडं पाणी मी काढायची आणि त्या भातामध्ये कालवून तिला द्यायची. म्हणजे कुठल्या तरी प्रकाराने तिच्या पोटात भाजी जाऊ दे. अजून एक मम्मीने रेसिपी बनवली होती. ती रेसिपी कशी बनवली होती बघा. त्याच्यात 2 अंडी होती, 2 कच्ची बटाटी होती. म्हणजे ते बटाटी आणि अंडी पण मिक्स केली होती आणि त्याच्यात तू बेसन टाकलं होतं. आणि बाकीचं थोडं साहित्य, म्हणजे अशी रेसिपी आहे, मी तुम्हाला खाली कमेंट मध्ये लिंक देईल, त्याला मिक्स करून पण डोसा बनतो. बरोबर ना? म्हणजे आता माझ्या तर लक्षातच नाही. म्हणजे किती प्रकार आहेत नाश्त्यांमध्ये. आणि भरपूर मी पहिला आहे ना काय रोज मी काय नाही काय वेगळं बनवतच राहायची. शो दिलला दाखवायला सांगितलं. दिल काय करते बघा इकडे. दिल बघा खुर्चीवर बसलेली आहे आज. दिल माकडाला बघते. आणि नाश्त्यांमध्ये असं तुम्हाला कोणता नाश्ता जास्त आवडतो? नाश्त्यातच बोलतात आपण मम्मी. नाश्त्यामध्ये माणसं आप्पे किती प्रकारचे असतात, बापरे. भरपूर प्रकारचे आप्पे बनवतात. पण आपल्याला एकदम कमी तेल वापरायचं आप्याच्या भांड्यात, आणि तुम्ही आप्पे पण खाऊ शकता. मेथी पराठा, पराठा किती प्रकारचे. दुधीचा पराठा, मेथीचा पराठा, आलू पराठा, पालक पराठा, कसा पण कुठल्या पण प्रकारचा तुम्ही पराठा बनवू शकता. कोबीचा पराठा, खूप प्रकार आहेत. मी कितीतरी प्रकारचे पराठे बनवले आहेत. आणि तसे पराठे खूप प्रकारचे झालेत. आणि मग मी आपण बोलतो ना आंबोली, ते पण आपले कोकणी आंबोली असते. आपण गोड आंबोली बनवली. गोड आंबोली पण बनवली आहे. पण ती आज सकाळी केली तर ती उद्या सकाळी तुम्हाला मिळणार खायला. जरा म्हणजे कसं एक दिवस आधी पहिलं तयारी करायला लागते. आता समजा आता रात्री सकाळचे ते जास्त आहेत, सकाळी तांदूळ डाळ भिजत ठेवायची, रात्री दळायचे आणि परत ते पीठ ठेवून द्यायचं, तर आपल्याला दुसऱ्या दिवशी नाश्ता बनतो त्याचा. अजून तुम्ही सजेस्ट करा काहीतरी हेल्दी नाश्ता, आणि असा नाश्ता जो सर्वांनी केला पाहिजे. बघा सूप ना नाश्त्यामध्ये मला नाही आवडत. सकाळी सूप म्हणजे असं आवडतं, पण त्याच्याने पोट नाही भरत. बरोबर ना? मला असा नाश्ता पाहिजे ज्याच्याने ना पोट भरल्यासारखं वाटतं, फिलिंग पाहिजे कोणता तरी नाश्ता. असं नाही की आपण हेवी केलं पाहिजे, खाल्ल्यासारखं वाटलं पाहिजे. आणि ते सूप असतात, जसे ते लाईट सँडविचेस असतात किंवा स्नॅक्स आयटम असतात ना, ते आपण स्नॅक्सलाच खाल्ला पाहिजे. म्हणजे ते संध्याकाळच्या नाश्त्याला आपण खाल्ला पाहिजे, सकाळचे नाही. म्हणतील किती बोलतोय. आता माणसं लिहितात थालीपीठ, रवा इडली, रवाची पण इडली आहेत ना. पोहे करा. पोहे केले तर आपण त्याच्यात आपण बोलतो ना व्हेजिटेबल पोहे करू शकतो, आपण हेल्दी पोहे करू शकतो त्याच्यात. आपण बनवलेत ना व्हेजिटेबल पोहे. उसळ पण चांगली असते ना. उसळ आपण बनवून ठेवलं, आपण उसळ पण खाऊ शकतो. पुरी उसळ खाऊ शकतो. मुगाची, अख्खे मूग भिजत ठेवायचे, त्याला मोड काढायची, त्याची उसळ बनवायची. अजून काहीतरी हेल्दी सांगा. तुम्ही असे कमेंट्स करताय की ते वाचून पण नाही दाखवू शकत मी. वडापाव लिहितात, वडापाव कसं करायला खायला सांगू. आता तुम्ही कोकोनट बर्फी लिहितात, तेच आपण नारळाचे पण आपण लाडू बनवतो ना, असे सर्व लाडू बनवून ठेवा. आपण स्प्राउट्स असतं ना, स्प्राउट्स पण आपण खायला सांगू शकतो. ढोकला पण आपण बनवू शकतो. एक फर्मेंटेड मध्ये बघा, इडली, ढोकला आणि आपले आंबोले हे फर्मेंटेड असतात. म्हणजे त्याचा पीठ येतो ना. अशा गोष्टी आपण हफ्त्यातून एकदाच खायचे, ते हफ्त्यामध्ये 2दा रिपीट करू नका कधी.
पालक पुरी. आता मी पुऱ्या हे सर्व का नाही बनवतं, कारण पुऱ्या शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय होतात. हा, तर ते पुऱ्या तळतो ना आपण, म्हणजे तेलकट होतो. तिथे इन्क्लूडच नका करू. आणि अशा बोलले तर उत्तप्पा पण चांगले असतात. उत्तप्पा चांगला असतो. आणि बेस्ट उत्तप्पा म्हणजे रागीचा उत्तप्पा बनवू शकतो, मुगाची इडली बनवू शकतात. बघा कमेंट तुमचीच आहे बघा. शेवया, हा आपण उपमा बनवतो तो उपमा असं पण रव्याचा पण उपमा असतो ना, शेवयाचा पण उपमा असतो. शेवयाचा पण उपमा असतो. शेवया असतात, सफेद शेवया असतात, बारीक बारीक. बॉईल केलेले चणे मूग, कमेंटच वाचतोय मी हे सर्व. रवा ढोकला बरोबर आहे, व्हेज दलिया बरोबर आहे, नाचणीचे चपाती भाजी, पोहे, असे सर्व प्रकारचे आपण नाश्ता करू शकतो. आणि आपण नाश्त्याचं डिस्कशन केलाच पाहिजे आणि ह्याच्यामधले सर्व आपण इन्क्लूड केले पाहिजे नाश्त्यामध्ये. आणि चिलामध्ये मल्टीग्रेन चिला तर सर्वात बेस्ट, म्हणजे बेस्ट असतं. एकच असतो चिला पण त्याच्यात सर्व गुण असतात त्याच्यात. ढोकला चालतो का? ढोकला हफ्त्यातून एकदा चालू शकतं, पण सारखं सारखं नाही चालू शकत, किंवा 2 हफ्त्यामधून एकदा चालू शकतो, कारण ते फर्मेंटेड आहे ना. सॅलेड मला नाही वाटत सकाळी सकाळी मी सॅलेड खायला बाबा, नाही आवडणार ते सॅलेड खायला, बरोबर ना. कितीही डायटिंगवर असेल ना तर तुम्ही एक चांगला मील करा, म्हणजे त्याच्याने तुमचं पोट भरेल. आंबील पण करू शकतो, आंबील तर खूप हेल्दी असते. दूध आणि चपाती, हो दूध आणि चपाती पण खाऊ शकता तुम्ही, पण दूध पियाचा राईट टाइम तुम्ही नाईटला पकडा. पीनट सॅलेड बरोबर आहे. दूध आहे ना, सकाळी सकाळी नाही पाहिजे. हा, दूध नको सकाळ सकाळी. ते कसं माहितीये, ऍसिडिटी त्याच्यामुळे चालवते दुधामुळे, सकाळी सकाळी दूध पिल्यावर. असं कोणतं फळ आहे जो मी, चला आता मी लास्ट सांगतो, असं कोणतं एक फळ सांगतो मी जो तुम्ही, आणि तुम्ही बाहेर जाताना हे तुम्ही डेट्स असतात ना, खजूर आणि बदाम पण तुम्ही ठेवू शकता, किंवा ते पण लगेच तोंडात टाकून तुम्ही खाऊ जाऊ शकता बाहेर. खीर बनवायची आहे, मग खीर जास्त शुगर पण इन्क्लूड करू नका, जास्त कमी शुगर इन्क्लूड करू शकता. असं नाही मी म्हणलं शुगर नाही खायची, पण जेवढं होऊ शकतं तुम्ही शुगर फ्री राहा. असं नाही की शुगर बंदच करा. गोडमध्ये किती प्रकार, आपण डेट्स असतो, डेटचे पण आपण लाडू बनवलेले आहेत, है ना, नारळाचे लाडू. हा बरोबर. असं ते तर कोणतं 2 दिवसातच संपवले. लगेच खाऊन टाकलं मी सर. असा फळ बघा, पाणी आणि ऍपल. जर दिवशी जर तुम्ही कंटिन्यू खात आणि चांगलं हे खात राहिलात ऍपल, बघा तुमचे कितीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. सर्वात आधी तर या डोक्याचे प्रॉब्लेम ऍपल सॉल्व्ह करतात. मायग्रेनला पण ऍपल खायला लावतात. माझं पण मध्ये मध्ये कधी कधी डोकं दुखत होतं ना मागे गावाला, तर मी ऍपल खायची. आणि एक बनाना पण तुम्ही खाल्लंच पाहिजे दिवसभरात कधीतरी, आपलं डायजेशन प्रोसेस तर चांगलं असतं. तर हे होतं सर्व ब्रेकफास्टचं डिस्कशन. आता स्नॅक्स बिस आणि तुम्हाला लिस्ट द्यायचीच आहे, पण मग मी तू आता बोल त्यांच्याशी. मी काय बोलू, तिकडनं काय बोलतात ते मला कळत नाही ना. तू बोलशील तर मी बोलणार. मेथीचे लाडू, हो सर्वांनी आता लाडू बनवायला ठेवा. आता उद्या आम्ही पण, आता उद्या एकादशी आहे, उद्या तर काय तुम्ही काम नाही करणार, उद्या जेवण नाही बनवायचं आहे, तर उद्या तुम्ही लाडूची तयारी करा. आणि प्रत्येकाने 2-2 लाडू खा. तुम्ही पण खा, तुमच्या म्हणजे तुमच्या रिलेटिव्हला पण, तुमच्या मम्मी पप्पांना द्या, तुमच्या भाऊ बहिणींना द्या, तुमचे फ्रेंड्स असतील त्यांना पण खायला लावा. सर्वांसाठीच बनवा घरामध्ये आणि सर्वांनी खा. कारण हे अशी वस्तू आहेत की ते रोज खाल्ल्याने काहीच प्रॉब्लेम नव्हते. 1-1, 2-2 लाडू खाल्ल्याने काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त माणसाला लक्षात येत नाही. कधी पटकन भूक लागली, नाश्ता बनवायला वेळ आहे, तर तुम्ही एक लाडू बी खाऊ शकता, थोडं पाणी पिऊ शकता. एक लाडू खायचा, पाणी प्यायचं 1 ग्लासभर. अजून बोल त्यांच्याशी, तू कशी आहे, तू काय खाणार, आज जेवली काय, आज जन्मा नाश्त्याला काय बनवलं. ओट्स बिट्स मी का सांगत नाही, ओट्स बिट्स आहेच, पण ते कसं जनरल पब्लिक यूज नाही करत ना, त्यापेक्षा आपण दलिया यूज करतो. ओट्स मी बोललो ना, ओट्स तुम्ही करू शकता, किनोवा करू शकता. अजून तुम्हाला हे ओट्सचे लाडू बनवणार आहे माहिती आहे ना. मखाने पण तुम्ही आपल्या डेली डाएट मध्ये इन्क्लूड करू शकता. आपण मखाण्याचे पण लाडू बनवलेले आहेत. अजून तू बोल त्यांच्याशी आता. मी काय बोलू, तू समोर माझ्या असे बोलताना दिसले असते तर मी बडबड केली असती जरा. बेसनचे चिला, मूग दालचा चिला, पालकचा चिला सर्व तुम्ही इन्क्लूड करा डाएट मध्ये, काहीच नाही. आता जर तुमच्या कमेंटचे मी उत्तर देतो. बाईक कुठे आहे? बाईक रत्नागिरीला ठेवली आहे मी, कारण परत रत्नागिरीला जायचं आहे म्हणूनच बाईक ठेवली तिकडे. आणली असेल तर तुम्ही समजा, म्हणजे मी रत्नागिरीला नाही गेलो असं. बाईक रत्नागिरीला ठेवली आहे, आम्ही जाणार आहे लवकरच. तांदळाचे लाडू हो खाऊ शकतो आपण. ड्रायफ्रुट्स आपण संध्याकाळी खायचे कधी पण, कारण ड्रायफ्रुट्सने एवढं काय पोट नाही भरत ना, पण एमर्जन्सी असेल तर खाऊ शकतो. अरे वा, उद्यापासून हेल्दी ब्रेकफास्ट चालू करणार. मस्त. डिंकाचे लाडू. अरे वा. काकू कशा आहात तुम्ही? मस्त आहे. माझ्या मम्मीला तुम्ही खूप आवडतात, आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे. भेटूया.
तुम्ही कमेंट ना कॉपी पेस्ट करू, सर्व प्रिंट नका करू, सर्व कॉपी पेस्ट करतात आणि तेच तेच कमेंट देतात. ऑलिव्हचे लाडू, हो ऑलिव्हचे लाडू पण आपण खाऊ शकतो. आळूचे लाडू उन्हात जरा गरम असतात हा. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला माहिती आहे ना, पाऊस पडतोय तर तुम्ही पाणी जे असतं ना ते उकळूनच पियाला पाहिजे. चना मसाला, बघ चना मसाला पण तुम्ही खाऊ शकता, चाट खाऊ शकता. तुम्हाला सांगू, हेल्दी खाण्यामध्ये मिसळ पण हेल्दीच असते. जरा त्याचा तडका जो असतो ना, तरी असते ना ती जरा कमी करा, पण ती पण हेल्दीच होणार. सुशीला रेसिपी जी आपली सुशीला रेसिपी बघा, मी तुमच्या कमेंट वाचूनच सांगतो, सुशीला रेसिपी पण हेल्दी आहे आपली कुरमुराची है ना. चना मसाला, मग मल्टीग्रेनचं तुम्ही काही खाऊ शकता. राजगिऱ्याचे लाडू लिहिले आहेत, राजगिऱ्याचे लाडू पण तुम्ही बनवू शकता. असे कितीतरी ऑप्शन्स आहेत जे आपण नाश्त्यामध्ये करू शकतो ना. चकोल्या, वरणफळ, मूग दालाचे काय काय आपण बनवू शकतो ना. मूग दालचा डोसा असतो, मूग दालचा चिला असतो. मूग डाळीचे लाडू बनवतात. आणि मी जे रोज पितो मूग दालीची पेस्ट पितो ना मी कंटिन्यू मूग दालीची पेस्ट पितो सकाळ सकाळी. आता पण एकदा आहे ना मूग डाळीची पेस्ट बनवून दाखवूया त्यांना. हा, जी हेल्दी आणि ती मी रेग्युलर पितो ना ती. आणि तुम्ही विचारता दिल काय करते, तर दिल झोपली आहे बघा. हा, आता तू सांग, आता लास्टचे 2-3 मिनिटं आपण लाईव्ह चॅट बंद करूया. झालं, संपला वेळ. हा, आपलं झालं डिस्कशन. तुम्ही पण व्हिडिओ लाईक करा जरा, आणि तुम्ही काय कमेंट, तुमचे कमेंट वाचतो मी फटाफट, तुम्ही सांगा. झोपायचं आता सर्वांना. आणि सर्वांनी जेवण नाही घेतलं असेल तर जेवण पण घ्या, आणि जेवण झालं असेल तर जरा पाणी पिया. आणि ज्यांना दूध प्यायचं असेल त्यांनी रात्री झोपताना 1 ग्लास दूध पण प्या. आणि पायाच्या तलव्यांना तेल लावा, चांगली झोप घ्या, ब्रीथिंग करा, एक्सरसाइज करा, स्माइल करत राहा. काहीतरी कॉमेडी चॅनल बघा. अजून परत कधी लाईव्ह यायचं ते आपण नक्की सांगू. उद्या लाईव्ह यायचं की नाही ते अजून ठरवलं नाही, कारण उद्या टाइम मिळेल की नाही माहित नाही. पण आजचं लाईव्ह तर झालं, तर लागोपाठ 3 दिवस आपण लाईव्ह झालो ना. उद्या साबुदाणे वडे. साबुदाणे पण आपण खायचे असतात. कोणाकोणाला साबुदाणे पसतात तर कोणाकोणाला साबुदाणे नाही पसत है ना. तशा प्रकारे तुम्ही साबुदाणे बनवू शकता. आणि बोलता बोलता जे तुम्ही कधी पण प्रॅक्टिकल राहायचं आणि लगेच ऍक्शन्स घ्यायचे. जर पाणी आता तुम्ही 10 पासून 10:30 जर कंटिन्यू बघताय, काय नाही केलं म्हणजे तुम्ही पाणी खाल्लं तर नाही, आणि पाणी पण नाही. काय कोण असे आहेत का जे लाईव्ह मध्ये खाता खाता बघतात स्नॅक. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली की मी नाश्त्यामध्ये कधी मॅगीचं हे नाही केलं, कोणतंही पॅकेज फूडचं मी हे नाही केलं, कारण ते तर खायचेच नसतात कधी. मी कधी नाश्त्यामध्ये तुम्हाला खारी बटर नाही खायला सांगितलं कधी, है ना. हे सर्व कधी खायचे खारी बटर किंवा असे. हा, टाइम संपला ना बघा, आपल्या टाइम वेळ झाला ना आपला. बघा दिल, बघा चला दिलू झालं बघा. आमची दिल केवढी मोठी आहे बघा. आणि कधी वेळ मिळाला, जर प्रोटीन आणि बॉडी बनवायची असेल तर खरवस असतं ना, खरवस है ना, पहिल्या दुधाचा जो खरवस असतो ना, म्हैस हे झालं की खरवस येतो ना, तो तुम्ही खा. खूप व्हेजमध्ये व्हेज सोर्समध्ये ते खूप हाय सोर्स प्रोटीन आहे, तुम्ही खाल्लंच पाहिजे. आणि त्याच्यानंतर सर्व येतात स्प्राउट्स ब्यूट सर्व येतात. असं मी कधीच नाही म्हणत की नॉनव्हेजच फर्स्ट सोर्स ऑफ प्रोटीन आहे. व्हेजला जास्त महत्त्व देतो मी. नॉनव्हेज तर आहे, नॉनव्हेजचं खायचं, सर्वच खायचं आपण. काय दिलू पाणी पाहिजे? आमची दिलूनी बघा पाणी मागितलेलं आहे, ह्याला पाणीला हे करतं. पनीर पण तुम्ही रोस्ट करून खाऊ शकता, दलिया खाऊ शकता, खूप काय तुम्ही खाऊ शकता. आणि आज 600 माणसं लाईव्ह होते आपल्याबरोबर. खूप छान वाटलं तुम्ही. आणि तुम्ही जेवलात आणि काय जेवला तुम्ही जरासं कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला काय प्रश्न असेल तर विचारा, नाही तर आपण लाईव्ह चॅट एंड करूया. लाईव्ह चॅट एंड करायचं असेल तर सर्वांनी गुड नाईट म्हणा आम्हाला. मेथीचे लाडू, सर्व प्रकारचे लाडू मम्मीने दाखवलेले. तुम्ही फक्त लाडू, कोणताही लाडू, लाईक मेथीचा लाडू शुभांगी कीर सर्च करा, डिंकाचे लाडू शुभांगी कीर सर्च करा, खरवस पण ड्रायफ्रूटचे लाडू, हा ड्रायफ्रूटचे लाडू, आपण खजूरचे लाडू. पाणी हवंय दिलूला. कुठे काय तांबे वाजवते. चला आता आपण दिलूला पाणी देऊया. आणि तुम्ही पण चांगल्या प्रकारे झोपा. आणि जे काय नाश्त्याचं डिस्कशन केलं ते तुम्ही सर्व नाश्त्यामध्ये इन्क्लूड करा. आणि परत आपण लाईव्ह येऊया ना, तेव्हा तुम्ही सांगा तुम्ही कोणी तसं केलं.
आणि येणाऱ्या व्हिडिओज मध्ये मी तुम्हाला लिस्ट पूर्ण नक्कीच देईल, सर्व लाईन टू लाईन लिस्ट देईल आणि त्याच्या बाजूला रेसिपीची थांब लिंक पण दिलू, देईल. दिलू थांब, दिलू थांब, रेसिपीची लिंक पण देईल. थांब दिलू. हे बघा दिसते तांब्या तांब्या कुठे आहे? तांबे तो काय बाजूलाच हा आहे. ते बघा तांब्या वाजवते बघा, तिला पाणी पियायचं आहे. चला आता आम्ही दिलूला पाणी देतो आणि तुम्ही पण आराम करा आणि झोपा. बाय का? बाय बाय का? चालेल बाय बाय. झालं संपला वेळ. हा जरा वेळ चला संपला. बाय बाय. गुड नाईट.